मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राइब करून बेल आयकॉन नक्की दाबा। कोरोना विषाणूचा संसर्ग रोखण्यासाठी देशभरात लादलेल्या लॉकडाऊनचा तिसरा टप्पा आज संपुष्टात येत आहे। याआधी सलग 2 वेळा लॉकडाऊन मुदतवाढ देण्यात आली आहे। लॉकडाऊनचा तिसरा टप्पा आज म्हणजे 17 मे रोजी संपत असून अखेर राज्य सरकारकडून 31 मे पर्यंत लॉकडाऊन कायम राहण्याची घोषणा केली आहे। राज्यात 31 मे पर्यंत लॉकडाऊन वाढवला जावा यावर महाविकास आघाडी नेत्याचं एकमत झालं होतं। महाविकास आघाडीच्या नेत्यांनी गुरुवारी बैठक पार पाडली होती। या बैठकीत सर्वच लॉकडाऊन वाढवण्यात एकमत झालं होतं। राज्यातील लॉकडाऊन 31 मे पर्यंत वाढवण्यात आल्याचं मुख्य सचिव अजय मेहता यांनी पत्राद्वारे सर्व विभागांना कळवलं आहे। राज्यातील कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सरकार लॉकडाऊन वाढवण्याचा निर्णय घेत आहे। त्यामुळे राज्यातला लॉकडाऊन 31 मेच्या रात्रीपर्यंत कायम असेल, असं अजय मेहता यांनी पत्रात म्हटलं आहे। पंतप्रधान मोदींनी जाहीर केलेल्या लॉकडाऊनचा तिसरा टप्पा आज रात्री संपणार आहे। गेल्या 1.5 महिन्यापासून राज्यासह देशात लॉकडाऊन सुरू आहे, मात्र तरीही कोरोना रुग्णाची संख्या झपाट्याने वाढत आहे। महाराष्ट्रात कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण आहे। देशातील एकूण कोरोना रुग्णांपैकी 1/4 रुग्ण एकट्या महाराष्ट्रात आहे। त्यातही मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबादमधील परिस्थिती गंभीर आहे। त्यामुळे राज्य सरकारने लॉकडाऊन 31 मे पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे।